महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांची सध्या एक क्लिप व्हायरल होते आणि त्या क्लिपच्या माध्यमातून लोकांमध्ये एक प्रकारचा असंबंधच निर्माण झालेला आहे। खरं तर देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांनी 5 तारखेला रात्री 9 वाजता 9 मिनिटांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे दाखवून आणि आपल्या घरातले लाईट बंद करून जनतेला आवाहन केलंय आणि त्याच्या मागचा उद्देश काय, कारण काय हे त्यांनी सांगितलेच आहे। मात्र डॉक्टर राऊतांच्या माध्यमातून असं सांगण्याचा प्रयत्न होत आहे की 9 मिनिटांनंतर संपूर्ण भारतामध्ये ब्लॅकआउट होईल, सेंट्रल ग्रिड काम करणार नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक असा भयंकर प्रसंग निर्माण होईल अशा प्रकारची भीती व्यक्त करण्यात आलेली आहे। मला राऊत साहेबांना 2-3 सिंपल प्रश्न विचारायचे आहेत की राज्यामध्ये, देशामध्ये जेव्हा गणपतीचा पिरियड असतो, दिवाळी असते, डिमांड वाढते, अनेकदा अचानक पाऊस पडतो, हिवाळा असतो, डिमांड कमी होते। डिमांड आणि सप्लाय याचं मॅनेजमेंट करणं हे एमएससीबीच्या लोकांना म्हणा किंवा ऊर्जा क्षेत्रातल्या तज्ञांना काही नवीन गोष्ट नाहीये। वीज ही कधीच साठवता येत नाही, त्यामुळे त्याचं सतत नियोजन करणं, डिमांड सप्लाय मॅनेज करणं हे प्रत्येक राज्यातल्या स्टेट लोड डिस्पॅच सेंटरचं कर्तव्य असतं, काम असतं आणि ते डोळ्यामध्ये तेल घालून फ्रॅक्शन ऑफ सेकंड टू सेकंड बेसिसवर सिच्युएशन मॉनिटर करत असतात आणि प्रत्येक राज्याचं नियमन करण्यासाठी एक पोसोको नावाची संस्था असते दिल्लीला, जी त्या सेंट्रल ग्रिडचं बॅलन्सिंग करत असतं। त्यामुळे त्यांच्यासाठी ही गोष्ट नवीन नाही आहे। जिथे अनशेड्यूल्ड डिमांड वाढते ती देखील आपली सिस्टम मॅनेज करते, इथे तर शेड्यूल्ड आहे। 48 तास आधीच माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की 9 मिनिटांसाठी वीज उपकरणे आपण बंद ठेवू। आता वीज उपकरणांमध्ये फक्त लाईट याचा समावेश राहील, कारण फ्रीज झालं, एअर कंडिशनर झालं, हे कदाचित चालू देखील राहतील आणि अनेकदा हिवाळ्यामध्ये आपण दिवसा कुठे सगळे वीज उपकरणं वापरतो, तरी वीज उपलब्ध असतेच की नाही। मला असं वाटतं की असे स्टेटमेंट करायच्या आधी थोडासा अभ्यास करून आपलं एसएलडीसी, लोड डिस्पॅच सेंटर, आपले इंजिनियर, आपले तज्ज्ञ यांच्याबद्दल माहिती घेतली असती तर बरं झालं असतं। मी जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की अशा कोणत्याही प्रकारच्या थापांना बळी पडू नका। आपली केंद्रीय ऊर्जा मंत्रालयातली टीम, राज्यातली डिस्पॅच सेंटर्स ही सक्षम आहेत। त्यांना आता ऑलरेडी कळून चुकलेलं आहे की 5 तारखेला रात्री 9 वाजता 9 मिनिटांसाठी आपली डिमांड किती राहणार आहे, त्याप्रमाणे ते कार्यरत राहतील। राहिला प्रश्न महाराष्ट्रामध्ये अतिशय सिंपल आणि आपल्या दृष्टीने एक चांगली बाब अशी आहे की अशा प्रकारचे उपकरणं बंद झाले तर साधारणतः 2000 मेगावॅटनी आपली डिमांड कमी होईल। महाराष्ट्रातली पीकची डिमांड ही 25,000 मेगावॅटची आहे, जी आज 13,000 चालू आहे आणि ती कदाचित 2000 ने अजून कमी देखील होईल। आणि जेव्हा ही अशी डिमांड कमी होते आणि समजा अचानक 2-3 हजाराची आपल्याला डिमांड फुलफिल करायची असेल तर महाराष्ट्राला कोयनासारखं एक हायड्रो पॉवर प्लांट लाभलेला आहे, त्याची क्षमता 3000 मेगावॅटची आहे आणि जसं कार आपण सुरू करतो ना तसं 30 सेकंदामध्ये आपण 3000 मेगावॅट पॉवर ताबडतोब सप्लाय करू शकतो। त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला तर भीती बाळगण्याचे कारणच नाही। मात्र केंद्रीय स्तरावर देखील टीम चांगल्या प्रकारे काम करते आहे। मी महाराष्ट्रातल्या तमाम मिनिस्टरला, सरकारला एवढंच म्हणेल की मोदीजी काय करतात आहे याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी भारतीय जनता, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सगळे लोक लक्ष देऊन आहेत। वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन काय म्हणतं हे देखील आपण बघतोच आहे। मला असं वाटतं आपण राज्यामध्ये आपले कामं करावे। सरकारने जो काही गहू तांदूळ फ्रीमध्ये वाटण्यासाठी आपल्याला दिलेला आहे तो देखील आपण वाटू शकत नाही। मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोरोना बळींची संख्या काय आहे, कोरोना रुग्णांची संख्या का वाढते, याच्याकडे जर सरकारच्या मंत्र्यांनी लक्ष दिलं तर जास्त चांगलं होईल आणि आपण तसे टेंभामीर होतो की आमच्याकडे माननीय शरद पवारांसारखे अनुभवी नेतृत्व आहे, अनेक आमच्याकडे अनुभवी मंत्री आहेत। मग यांचा जो अनुभव आहे हा अनुभव खरं तर या गोष्टींसाठी वापरावा। मोदीजी आपलं काम करतात आहे। धन्यवाद।